नमस्कार. महाराष्ट्राच्या वाशिंतशे श्री बालाजी देवळांतू चल्लाल्या विशेष कार्यक्रम तुम्ही या संचिकेंतू अत पळोवच्या कसाची. काशी मठाधीश परमपूज्य श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वाम्याल्या 21च्या आश्रम स्वीकार दिवसू भाಳ विशिष्ट जावन हांगा आचरण केलेलं आसा. सकाळी शुभ मुहूर्तांतू पुरोहित वर्ग हवन कोरनू प्रार्थना केलेल्या तुम्ही आता पळयत आसाची. देव कशी पुढे भागवताची बरे प्रकार वेदव्यासाना भागवत बरेतना तातूंत तरी भक्तांक तांचे गौरव दिला. अंबरीश व्होट नाही ते प्रतिनिधी व्होट काय अशा गुरुगरता काय भक्त काय तशी की सुद्धा प्राण तांकां जणांका एक फ्लॅट तांकां भक्तीक मान दिली. म्हणजे त्यावेळी त्या अंबरीशाने व्होट भक्तच आहे इतकं ईश्वर येतल्या त्यांनी लोकांच्या कशी देव म्हणाले तसे सुद्धा तत्सरे तत्परपणा तरी देव पण देखील हवं अशी त्या परमात्मा वेदव्यासाना नाही सांगायचं प्रिय वक्त घेत नाही एक खंचीन म्हणजे ताकद राहिलो एक स्वामी उरलेल्या तशी प्रिय वक्त धीरत्वम घटलेकांना स्वाम्याची धीरत्वम उचितज्ञा संकल्पविचार आणि आमच्या स्वामी तसं इलाज केलं तसं एक होता त्या कान्याडी राम मंदिर म्हणजे त्या राम मंदिराचा त्यांनी गोड रोगांची आम्ही हे होतं मग वाट पडायचं नाही त्या गोड रोगांची दोन तीन घातलंय त्यांना कसं समजा वाक्य करायचं ते स्वामी स्वामी तो आणखी घेऊन नाही तर ठीक त्या प्रकार जाऊन स्वामीने सुवर्ण केंद्र समर्पणांचे करिष्ये. स्वर्ण महालक्ष्मी महाळदी ओम ओम अर्चत प्रार्थने राघव अर्चंत पुत्रका प्रत्रका ओम गंधद्वारा सुराधर्माना तामिवो भवये मान्य आया वेद पढ़ाई वेद पढ़ाई राम दानाम तामिवो भवये हरि नाम. दिव्यक्षेत्रवाशी पुरवासा लक्ष्मी व्यंकटेश्वरा. दिव्यक्षेत्रवाशी पुरवासा लक्ष्मी व्यंकटेश्वरा. साष्टांग नमन करता तुका तिरुमलेश्वरा. दिव्यक्षेत्रवाशी पुरवासा लक्ष्मी व्यंकटेश्वरा. साष्टांग नमन करता तुका तिरुमलेश्वरा. पापहरा भवरोग भयहरा. पापहरा भवरोग भयहरा. भक्तिप्रिया. आता स्वाम्याला अमृत हस्तान देवाक रुपया दिवली आणि परिवार देवांक भांगरा किरीट समर्पण जातस. नमन करता तुका तिरुमलेश्वरा. दिव्यक्षेत्रवाशी पुरवासा लक्ष्मी व्यंकटेश्वरा. साष्टांग नमन करता तुका तिरुमलेश्वरा. भावनाम संवत्सराचे ज्येष्ठ शुक्ल वट पौर्णिमेकर कोटी सूर्य तेज घेऊन मंदिरांतू तू आयला. भावनाम संवत्सराचे ज्येष्ठ शुक्ल वट पौर्णिमेकर कोटी सूर्य तेज घेऊन मंदिरांतू तू आयला. मागिले मन्नत पुरा करचो बालाजी म्हणून नाव घेऊन
फलाभितर राजयोगी आंब्यान विशेष लबसून तुका अलंकार तेजी काय सुगंध एक तुझ्या आमकां रूपा समाजात तेज काढून तुझ्या आमकां तुझ्या आमकां तशी ती तुझ्या तशी भाग्य तुझ्या आमकां मात्र नाही तुगेले विशेष आमच्या घरांत प्रत्येक घरांत तुगेले देवूळ तशी आमकां ऐश्वरी आमकां तशी तुका दीपस्तंभ रुपयाचे समर्पण समर्पण केलं आसा भक्तीपूर्वक पेटेच्या बदल आसा भाग्य सर्वै समाजात महाजनांका तुझ्या ते रूपार अपराध करून सीमा पडतो विशेष आणि केंद्राची भेट पडतो मुंबई नगरी विशेष तुझ्याची दय आमची कशी चला सुद्धा काम प्रार्थना करतात ते तशी चला हें शुभ दिवसांतू जाल्ल्या पुरा कार्यक्रम पळयतची आमगेल्या स्वाम्याला आशिर्वाद देवाला अनुग्रह आमगेल वैरी नित्य निरंतर आसवा म्हणून आम्ही मागताची ह्या कार्यक्रम मुक्ताय करतसाची सगळ्यांकय देव बरें कर साष्टांग नमन करता तुका तिरुमलेश्वर